Good morning student. Today we learn about the introduction of production management and operation management and the objective of the production management. So we start with first introduction of production management. So the production management refers to the application of management principles to the production function in a manufacturing unit. It is the planning, organizing, directing and controlling of the production process. The applications of the management to be field of production has been resulted in the three major developments. तर या ठिकाणी आपल्याला प्रोडक्शन मॅनेजमेंट म्हणजेच काय तर दिले. तर प्रोडक्शन मॅनेजमेंट म्हणजेच काय, तर त्या ठिकाणी आपल्याला मॅन्युफॅक्चरिंग युनिटमध्ये आपण जे काही प्रोडक्टचं प्रोडक्शन घेत असतो ते प्रोडक्शन फंक्शन रन करण्यासाठी आपल्याला वेगळ्या प्रकारचे काही मॅनेजमेंट प्रिन्सिपल्सचं ॲप्लिकेशन्स त्या ठिकाणी दिलेलं असतं. त्यालाच आपण त्या ठिकाणी प्रोडक्शन मॅनेजमेंट असं म्हटलं जातं. तर यामध्ये कोणकोणत्या गोष्टी इन्क्लूड असतात, तर त्या ठिकाणी प्रोडक्शन प्रोसेसचं प्लॅनिंग करणं असेल, ऑर्गनायझिंग करणं असेल, डायरेक्टिंग करणं असेल, कंट्रोलिंग करणं असेल, या सर्व गोष्टी या ठिकाणी आपल्याला प्रोडक्शन मॅनेजमेंटच्या माध्यमातून आपल्याला केलेले दिसून येतात. तर या प्रोडक्शन मॅनेजमेंट ॲप्लिकेशनच्या माध्यमातून वेगळ्या प्रकारचे आपल्याला रिझल्ट त्या ठिकाणी मिळालेले दिसून येतात. या ठिकाणी आपल्याला तीन मेजर रिझल्ट जे आहेत, डेव्हलपमेंट जे आहेत त्या ठिकाणी आपल्याला दिलेले आहेत. मग ते कोणकोणते रिझल्ट आहेत किंवा कोणकोणते डेव्हलपमेंट्स आहेत ते आपल्याला पुढे दिले आहेत, ते आपण आता पुढे पाहणार आहोत. So the first is development of factory system of production. It further lead to emergence of managers. तर या ठिकाणी आपल्याला फर्स्ट रिझल्ट दिसून येतो तो म्हणजेच त्या ठिकाणी प्रोडक्शन मॅनेजमेंटच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला प्रत्येक फॅक्टरीमध्ये त्या ठिकाणी आपल्याला प्रोडक्शन सिस्टम ही त्या ठिकाणी डेव्हलप झालेली आपल्याला दिसून येते. म्हणजेच प्रोडक्शन मॅनेजमेंटच्या माध्यमातून प्रत्येक फॅक्टरीमध्ये त्या ठिकाणी आपल्याला प्रोडक्शन सिस्टम ही डेव्हलप केलेली दिसून येते. त्याच्या माध्यमातून आपल्या ठिकाणी लक्षात येईल की त्या ठिकाणी आपल्याला मॅनेजरची जी काही पोस्ट आहे त्याचा आपल्या ठिकाणी निर्माण झालेली आपल्याला दिसून येते. म्हणजे ज्या वेळेला एखाद्या फॅक्टरीमध्ये त्या ठिकाणी आपल्याला प्रोडक्शन सिस्टम त्या ठिकाणी डेव्हलप केली जाते त्यावेळेला प्रोडक्शन मॅनेजरची पोस्ट ही त्या ठिकाणी आपल्याला निर्माण झालेली आपल्याला दिसून येते. अशा पद्धतीने त्या ठिकाणी रिझल्ट हा आपल्याला प्रोडक्शन मॅनेजमेंटचा ठिकाणी मिळालेला दिसून येतो. नेक्स्ट इज डेव्हलपमेंट ऑफ अ लार्जर कॉर्पोरेशन विथ द मेनी ओनर्स अँड द नेसेसिटी टू हायर द पीपल टू ऑपरेट द बिझनेस. म्हणजेच त्या ठिकाणी नेक्स्ट आपल्याला डेव्हलपमेंट दिसते ते म्हणजेच त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी प्रोडक्शन मॅनेजमेंटच्या माध्यमातून लार्जर कॉर्पोरेशन्स त्या ठिकाणी आपल्याला तयार झालेले दिसून येतात. त्यामध्ये वेगळ्या प्रकारचे ओनर असतील, मोठ्या प्रमाणात ओनरच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला लार्जर कॉर्पोरेशन्स या ठिकाणी तयार झालेले दिसून येतात. व त्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला बिझनेस ऑपरेट करण्यासाठी मोठ्या प्रमाणात पीपलचं हायरिंग म्हणजेच त्या ठिकाणी जॉब ऑपॉर्च्युनिटी देखील आपल्याला निर्माण झालेल्या दिसून येतात. नेक्स्ट इज टेक्निक्स डेव्हलप बाय द सम ऑफ द पायनर्स ऑफ द सायंटिफिक मॅनेजमेंट. नेक्स्ट आपल्याला डेव्हलपमेंट दिसून येते ती म्हणजेच वेगळ्या पायनियर्सच्या माध्यमातून त्या ठिकाणी सायंटिफिक मॅनेजमेंटसाठी वेगळ्या प्रकारचे टेक्निक्स या ठिकाणी आपल्याला डेव्हलप केलेले दिसून येतात. म्हणजेच प्रोडक्शन मॅनेजमेंटच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला वेगळ्या पायनियर्सनी त्या ठिकाणी सायंटिफिक मॅनेजमेंटसाठी वेगळ्या प्रकारचे टेक्निक्स या ठिकाणी आपल्याला डेव्हलप केलेले दिसून येतात. अशा प्रकारचे वेगवेगळे डेव्हलपमेंट्स या ठिकाणी आपल्याला प्रोडक्शन मॅनेजमेंटच्या माध्यमातून झालेले दिसून येतात. Production management became an acceptable term from the 1930s to 1950s. As F.W. Taylor's work became more widely known, the management development techniques that focus on the economic efficiency in manufacturing. Workers were studied in the great deal to eliminate the wasteful efforts and achieve a great efficiency. At the same time, psychologists, socialists, and other social scientists began to study the people and the human behavior in the working environment. म्हणजे या ठिकाणी आपल्याला लक्षात येईल की प्रोडक्शन मॅनेजमेंट ही टर्म जी आहे ती आपल्याला 1930 ते 1950 या काळामध्ये आपल्याला ॲक्सेप्टेबल केलेली दिसून येते. त्यामध्ये जर बघितलं तर आपल्याला लक्षात येईल की F.W. टेलर्स यांनी ठिकाणी आपल्याला मॅनेजर डेव्हलपमेंट टेक्निक्स ही ठिकाणी आपल्याला डेव्हलप केलेली आपल्याला दिसून येते. त्याच्या माध्यमातून त्यांनी इकॉनॉमिक इफेक्टिव्हनेस जो आहे मॅन्युफॅक्चरिंगमधला त्याच्यावरती आपल्याला मोठ्या प्रमाणात फोकस केलेला आपल्याला दिसून येतो. त्याचबरोबर त्या ठिकाणी जे काही वर्कर्स असतील म्हणजेच आपल्या ऑर्गनायझेशनमध्ये वर्क करणारे वर्कर असतील त्यांचं जे काही वेस्टफुल एफर्ट्स असतील ते कशा पद्धतीने एलिमिनेट करता येईल व आपल्याला जास्तीत जास्त इफिशियन्सी कशा पद्धतीने अचीव करता येईल याच्याकडे आपल्याला F.W. टेलर्स यांनी फोकस केलेला आपल्याला दिसून येतो. त्याचबरोबर सेम टाईमला त्या ठिकाणी वेगळ्या प्रकारचे सायकोलॉजिस्ट असतील, सोशियलिस्ट असतील किंवा इतर जे काही सोशल सायंटिस्ट असतील त्यांनी देखील त्या ठिकाणी लोकांचा स्टडी करण्याचा, त्याचबरोबर ह्युमन बिहेवियर जे आहे वर्किंग एन्व्हायरमेंटमध्ये ते कशा पद्धतीने असतं त्याचं स्टडी करण्याचं काम आपल्याला सुरुवात केलेलं दिसून येतं. व त्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी प्रोडक्शन मॅनेजमेंट ही सिस्टम ही टर्म ही त्या ठिकाणी आपल्याला उदयास आलेली दिसून येते. With the 1970s emerged two distinct changes in the views, the most obvious of these reflecting in the new name operation management was shifted in the service and manufacturing sector of the economy. As service sector become more prominent, the change from the production to the operation emphasized the broadening of the field to the service organization. Now operation management is used along with the production management. Both the terms are used synonymously. However, there are two major points of distinctions between the two.
म्हणजे त्या ठिकाणी आपल्याला लक्षात येईल की 1970 साली त्या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणात चेंज हे त्या ठिकाणी आपल्याला झालेली दिसून येते व त्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला सर्व्हिस सेक्टर आणि मॅन्युफॅक्चरिंग सेक्टरमध्ये त्या ठिकाणी आपल्याला ऑपरेशन मॅनेजमेंट ही टर्म त्या ठिकाणी आपल्याला तयार झालेली दिसून येते. म्हणजेच सर्व्हिस सेक्टर आणि मॅन्युफॅक्चरिंग सेक्टर ऑफ इकॉनॉमीमध्ये त्या ठिकाणी आपल्याला ऑपरेशन मॅनेजमेंट ही टर्म त्या ठिकाणी आपल्याला तयार झालेली दिसून येते. परंतु आपण जर बघितलं तर त्या ठिकाणी लक्षात येईल की मॅन्युफॅक्चरिंग सेक्टरपेक्षा सर्व्हिस सेक्टरने त्या ठिकाणी आपल्याला ऑपरेशन मॅनेजमेंट जे आहे ते लवकरात लवकर आपल्याला ॲडॉप्ट केलेलं दिसून येतं. परंतु सध्या जर बघितलं तर आपल्याला लक्षात येईल की ऑपरेशन मॅनेजमेंट आणि प्रोडक्शन मॅनेजमेंट हे त्या ठिकाणी आपल्याला एकमेकासोबत त्या ठिकाणी आपल्याला यूज केलेले दिसून येतात. अगदी एकमेकाला मिळते जुळते त्या ठिकाणी आपल्याला यूज केलेले आपल्याला दिसून येतात. अल्टरनेटिव्ह यूज केलेले आपल्याला दिसून येतात. फक्त या ठिकाणी आपल्याला काही डिफरन्स त्या ठिकाणी 2 पॉईंटचा डिफरन्स त्या ठिकाणी आपल्याला दिलेला आहे. म्हणजे ऑपरेशन मॅनेजमेंट आणि प्रोडक्शन मॅनेजमेंट याच्यामध्ये फक्त 2 पॉईंटचा डिफरन्स आहे. तो डिफरन्स कोणता आहे तो आपण आता पुढे पाहणार आहोत. So the term production management is more used for the system where the tangible goods are produced, whereas the operation management is more frequently used where the inputs are transferred into the intangible services. Operation management cover the service organizations like a bank, education institutions, consultancy firm, airlines, telecommunication, hospital, etc. in addition to manufacturing enterprise. म्हणजे त्या ठिकाणी आपल्याला सांगितले की प्रोडक्शन मॅनेजमेंट आणि ऑपरेशन मॅनेजमेंट याच्यामध्ये डिफरन्स काय आहे. तर प्रोडक्शन मॅनेजमेंट ही जी टर्म आहे ती कुठे यूज केली जाते तर ज्या ठिकाणी आपल्याला टँजिबल गुड्सचं प्रोडक्शन त्या ठिकाणी केलं जातं त्या ठिकाणी आपल्याला प्रोडक्शन मॅनेजमेंट ही टर्म यूज केलेली आपल्याला दिसून येते. आणि ज्या ठिकाणी आपल्याला इनपुटच्या माध्यमातून त्या ठिकाणी इंटेंजिबल सर्व्हिसेस ज्या ठिकाणी तयार केल्या जातात त्या ठिकाणी त्या ठिकाणी आपल्याला ऑपरेशन मॅनेजमेंट ही त्या ठिकाणी आपल्याला यूज केलेलं आपल्याला दिसून येतं. तर ऑपरेशन मॅनेजमेंटमध्ये सर्व्हिस ऑर्गनायझेशनमध्ये कोणकोणत्या गोष्टी कव्हर केल्या जातात तर त्यामध्ये बँक असेल, त्याचबरोबर एज्युकेशन इन्स्टिट्यूट असतील, त्याचबरोबर कन्सल्टन्सी फर्म असेल, त्याचबरोबर एअरलाईन असेल, टेलिकम्युनिकेशन असेल, हॉस्पिटल असेल, यासारखे जे काही सर्व्हिस ऑर्गनायझेशन्स असतात त्यामध्ये आपल्याला ऑपरेशन मॅनेजमेंट ही टर्म आपल्याला यूज केलेली आपल्याला दिसून येते. अशा पद्धतीचा डिफरन्स हा ठिकाणी आपल्याला प्रोडक्शन मॅनेजमेंट आणि ऑपरेशन मॅनेजमेंटमध्ये असलेला दिसून येतो. म्हणजेच थोडक्यात ऑपरेशन मॅनेजमेंट हे टँजिबल गुड्ससाठी यूज केलं जातं आणि प्रोडक्शन मॅनेजमेंट हे टँजिबल गुड्ससाठी यूज केलं जातं आणि ऑपरेशन मॅनेजमेंट हे त्या ठिकाणी इंटँजिबल सर्व्हिसेससाठी यूज केलं जातं. नेक्स्ट इज द ऑपरेशन मॅनेजमेंट इज रिलेटिव्हली न्यू टर्म. प्रोडक्शन मॅनेजमेंट प्रोड्यूस द ऑपरेशन मॅनेजमेंट इन द हिस्टॉरिकल ग्रोथ ऑफ सब्जेक्ट. However, the term production management and operation management are still used interchangeably. म्हणजे जे काही नेक्स्ट आपल्याला सांगितलं की ऑपरेशन मॅनेजमेंट ही त्या ठिकाणी आपल्याला रिलेटिव्हली न्यू टर्म असलेली आपल्याला दिसून येते. परंतु प्रोडक्शन मॅनेजमेंटच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला ऑपरेशन मॅनेजमेंट टर्मचा ठिकाणी आपल्याला हिस्टॉरिकल ग्रोथनुसार त्या ठिकाणी आपल्याला उदय झालेला आपल्याला किंवा ऑपरेशन मॅनेजमेंट टर्म ही त्या ठिकाणी आपल्याला तयार झालेली दिसून येते. परंतु सध्या जर बघितलं तर आपल्याला लक्षात येईल की प्रोडक्शन मॅनेजमेंट आणि ऑपरेशन मॅनेजमेंट या दोन्ही टर्म ह्या ठिकाणी आपल्याला इंटर रिलेटिव्हली आपल्याला त्या ठिकाणी यूज केलेले आपल्याला दिसून येतात. अशा पद्धतीने त्या ठिकाणी आपल्याला प्रोडक्शन मॅनेजमेंट आणि ऑपरेशन मॅनेजमेंट यांच्यामध्ये डिफरन्स त्या ठिकाणी आपल्याला असलेला दिसून येतो. यानंतर आपल्याला दिले ऑब्जेक्टिव्ह ऑफ प्रोडक्शन मॅनेजमेंट. म्हणजे प्रोडक्शन मॅनेजमेंटची वेगवेगळी ऑब्जेक्टिव्ज आहेत ती आपल्याला या ठिकाणी दिली. ती कोणकोणती ऑब्जेक्टिव्ज आहेत ती आपण आता पुढे पाहणार आहोत. So the first is right quality. The quality of product is established based upon the customer need. The right quality is not necessarily best quality. It is determined by the cost of product and the technical characteristics as suited to the specific requirement. म्हणजे त्या ठिकाणी आपल्याला प्रोडक्शन मॅनेजमेंटचं फर्स्ट ऑब्जेक्टिव्ह दिलं आहे ते म्हणजेच राईट क्वालिटी. राईट क्वालिटी म्हणजेच काय तर त्या ठिकाणी प्रोडक्टची जी काही क्वालिटी असेल ती योग्य असणं गरजेचं असतं. मग ही क्वालिटी कशावरती डिपेंड असते तर प्रत्येक कस्टमरच्या ठिकाणी नीडनुसार किंवा कस्टमरची जी काही गरज आहे त्यानुसार त्या ठिकाणी प्रोडक्टची क्वालिटी ही त्या ठिकाणी आपल्याला इस्टॅब्लिश झालेली दिसून येते. परंतु राईट क्वालिटी जी आहे प्रोडक्टची, प्रत्येक प्रोडक्टची जी काही राईट क्वालिटी आहे ती त्या ठिकाणी बेस्ट क्वालिटी असेलच असं नेसेसरली नाही आहे असं त्या ठिकाणी आपल्याला सांगितलेलं आहे. तर प्रोडक्टची जी काही क्वालिटी आहे, राईट क्वालिटी आहे ती कशावरती डिटरमाइन केली जाते तर कॉस्ट ऑफ प्रोडक्ट असेल, त्याचबरोबर ते प्रोडक्ट तयार करण्यासाठी स्पेसिफिक रिक्वायरमेंट फुलफिल करण्यासाठी कोणकोणत्या प्रकारची टेक्नॉलॉजिकल कॅरेक्टरिस्टिक्स त्यामध्ये यूज केलेली आहेत या सर्व गोष्टींवरती त्या ठिकाणी आपल्याला प्रोडक्टची क्वालिटी ही डिपेंड असलेली दिसून येते. म्हणजेच थोडक्यात त्या ठिकाणी मॅन्युफॅक्चरर ज्या वेळेला किंवा प्रोड्युसर ज्या वेळेला प्रोडक्ट तयार करत असतो त्यावेळेला तो त्या ठिकाणी प्रोडक्ट कशा पद्धतीने तयार करतो आहे, त्यामध्ये कोणकोणते टेक्नॉलॉजिकल कॅरेक्टरिस्टिक्स यूज करतो आहे, त्या प्रोडक्टची कशा पद्धतीने त्या ठिकाणी मेंटेन प्रोडक्ट तयार करतो आहे याच्यावरती त्या ठिकाणी प्रोडक्टची क्वालिटी ही डिपेंड असलेली आपल्याला दिसून येते. त्याचबरोबर प्रत्येक कस्टमरचे जे काही नीड्स आहेत, कस्टमरच्या काही गरजा आहेत त्यानुसार त्या ठिकाणी प्रोडक्टची क्वालिटी ही डिपेंड असलेली आपल्याला दिसून येते. नेक्स्ट इज राईट क्वांटिटी. द मॅन्युफॅक्चरिंग ऑर्गनायझेशन शुड प्रोड्यूस द प्रोडक्ट इन राईट नंबर
If they are produced in excess of demand, the capital will block up in the form of inventory. And if the quantity is produced in short of the demand, it should lead to the shortage of the product in the market. नेक्स्ट ऑब्जेक्टिव्ह आहे ते म्हणजेच राईट क्वांटिटी. म्हणजेच त्या ठिकाणी प्रोडक्शन मॅनेजमेंट करत असताना आपल्याला प्रोडक्टचं मॅन्युफॅक्चरिंग जे आहे ते आपण योग्य क्वांटिटीमध्ये ठिकाणी आपल्याला प्रोडक्शन करणं गरजेचं असतं. म्हणजेच मॅन्युफॅक्चरिंग ऑर्गनायझेशनने ज्याप्रमाणे आपल्याला प्रोडक्टची डिमांड आहे त्या डिमांडनुसारच त्या ठिकाणी आपल्याला प्रोडक्शन आहे ते आपल्याला राईट नंबरमध्ये आपल्याला केलं पाहिजे. जर प्रोड्युसरने त्या ठिकाणी आपल्याला डिमांडपेक्षा जास्त त्या ठिकाणी आपल्याला प्रोडक्शन घेतलं तर काय होईल, तर त्या ठिकाणी इन्व्हेंटरीच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपलं कॅपिटल जे आहे ते त्या ठिकाणी ब्लॉकअप झालेलं आपल्याला दिसून येईल. म्हणजेच त्या ठिकाणी आपण जास्त प्रमाणात त्या ठिकाणी क्वांटिटी प्रोड्यूस केली तर आपलं कॅपिटल जे आहे ते ठिकाणी आपल्याला ब्लॉक झालेलं दिसून येईल. आणि जर समजा आपण डिमांडपेक्षा कमी प्रमाणात त्या ठिकाणी प्रोडक्टचं प्रोडक्शन घेतलं तर मार्केटमध्ये आपल्या प्रोडक्टसाठी शॉर्टेज हा ठिकाणी आपल्याला तयार झालेला दिसून येईल. अशा पद्धतीने त्या ठिकाणी प्रोडक्टचं ॲक्सेस प्रोडक्शनमुळे त्या ठिकाणी आपलं कॅपिटल ब्लॉक होतं, तर कमी प्रोडक्शनमुळे त्या ठिकाणी मार्केटमध्ये आपल्याला शॉर्टेज हा दिसून येतो. त्यामुळे योग्य क्वांटिटीमध्ये प्रोडक्टचं प्रोडक्शन करणं हे खूप गरजेचं आहे. नेक्स्ट इज राईट टाईम. Timelines of the delivery is one of the important parameter to judge the effectiveness of the production department. So the production department has to make optimal utilizations of the input resources to achieve its objective. Also they should reduce the delay, waiting time and idle time. नेक्स्ट आपल्याला ऑब्जेक्टिव्ह दिले ते म्हणजे राईट टाईम. तर राईट टाईम म्हणजेच काय, तर प्रोडक्शन मॅनेजमेंटच्या माध्यमातून आपण योग्य टाईमवरती आपलं जे काही प्रोडक्ट आहे ते प्रोड्यूस केलं पाहिजे व आपल्या कस्टमरपर्यंत डिलिव्हर केलं पाहिजे. याच्यावरून आपल्या लक्षात येईल की प्रोडक्शन डिपार्टमेंटचा जो काही इफेक्टिव्हनेस आहे तो आपण डिलिव्हरी टाईमलाईनवरून त्या ठिकाणी आपण जज करू शकतो. हा सगळ्यात योग्य पॅरामीटर त्या ठिकाणी इम्पॉर्टंट पॅरामीटर त्या ठिकाणी आपल्याला असलेला दिसून येतो. मग तो टाईमलाईन किंवा डिलिव्हरी योग्य टाईमवरती करण्यासाठी प्रोडक्शन डिपार्टमेंटने त्या ठिकाणी आपल्याला ऑप्टिमल युटिलायझेशन जे आहे आपले वेगवेगळे रिसोर्सेस जे आहेत त्याचे ऑप्टिमल युटिलायझेशन कशा पद्धतीने करता येईल, म्हणजेच मॅनपॉवर असेल, मनी असेल, त्याचबरोबर मटेरियल असेल, मशिनरी असेल, त्याचं ऑप्टिमल युटिलायझेशन कशा पद्धतीने करता येईल व आपलं जे काही ऑब्जेक्टिव्ह आहे आपल्या योग्य टाईमवरती आपल्याला प्रोडक्ट कशा पद्धतीने तयार करता येईल, डिलिव्हर करता येईल याच्याकडे फोकस केला पाहिजे. त्याचबरोबर आपला जो काही डिले आहे म्हणजेच डिलिव्हरीमधले होणारा डिले असेल, त्याचबरोबर प्रोडक्शनचा वेटिंग टाईम असेल किंवा मशिनरीचा आयडल टाईम असेल, हा कशा पद्धतीने कमी करता येईल, रिड्यूस करता येईल याच्याकडे आपण प्रोडक्शन मॅनेजमेंटच्या माध्यमातून आपण फोकस करू शकतो व त्याच्या माध्यमातून योग्य टाईमवरती आपलं प्रोडक्टचं प्रोडक्शन आहे, डिलिव्हरी आहे ते आपण त्या ठिकाणी करू शकतो. नेक्स्ट इज राईट मॅन्युफॅक्चरिंग कॉस्ट. मॅन्युफॅक्चरिंग कॉस्ट आर इस्टॅब्लिश बिफोर द प्रोडक्ट इज ॲक्च्युअली मॅन्युफॅक्चर. Hence, all the attempts should be made to the produce and product at a pre-established cost so as to reduce the variations between the actual and the standard cost. नेक्स्ट आपल्याला ऑब्जेक्टिव्ह दिले ते म्हणजेच राईट मॅन्युफॅक्चरिंग कॉस्ट. तर मॅन्युफॅक्चरिंग कॉस्ट म्हणजेच काय, तर ॲक्च्युअल प्रोडक्ट प्रोड्यूस करण्या अगोदर जे काही आपल्याला ठिकाणी कॉस्ट त्या ठिकाणी येत असते त्यालाच आपण त्या ठिकाणी मॅन्युफॅक्चरिंग कॉस्ट असं म्हटलं जातं. आणि ॲक्च्युअल प्रोडक्ट प्रोड्यूस करताना आपल्याला जी काही कॉस्ट येत असते त्यालाच आपण प्री इस्टॅब्लिश्ड कॉस्ट असं म्हटलं जातं. म्हणजेच थोडक्यात एखादा प्रोडक्ट प्रोड्यूस करण्या अगोदर जी आपल्याला कॉस्ट त्या ठिकाणी येत असते त्याला मॅन्युफॅक्चरिंग कॉस्ट, आणि प्रोडक्ट प्रोड्यूस करत असताना आपल्याला जी काही कॉस्ट येत असते त्यालाच आपण प्री इस्टॅब्लिश्ड कॉस्ट असं म्हटलं जातं. मग अशा पद्धतीने त्या ठिकाणी आपल्याला जी काही मॅन्युफॅक्चरिंग कॉस्ट आहे ती योग्य कशा पद्धतीने आपल्याला मेंटेन करता येईल, त्याचबरोबर ॲक्च्युअल कॉस्ट आणि स्टँडर्ड कॉस्ट किंवा प्री इस्टॅब्लिश्ड कॉस्ट यांच्यामधलं जे काही व्हेरिएशन आहे ते आपल्याला कशा पद्धतीने मेंटेन करता येईल याच्याकडे आपल्याला किंवा रिड्यूस करता येईल याच्याकडे आपण प्रोडक्शन मॅनेजमेंटच्या माध्यमातून आपल्याला फोकस केलेला आपल्याला दिसून येतो. Next is minimize the use of resources to the optimum level. These are 4 M's like machinery, material, manpower and money. These input are to be used full extent to the result minimum cost, quality and time. म्हणजे त्याच्याकडे नेक्स्ट आपल्याला ऑब्जेक्टिव्ह दिले ते मिनिमाइज द यूज ऑफ रिसोर्सेस टू ऑप्टिमम लेवल. म्हणजेच त्या ठिकाणी ऑप्टिमम लेवलपर्यंत आपल्याला रिसोर्सेसचा यूज कशा पद्धतीने मिनिमाइज करता येईल याच्याकडे आपल्याला फोकस केला पाहिजे. मग त्या ठिकाणी कोणकोणते रिसोर्सेस, तर त्यामध्ये मशिनरी असेल, मटेरियल असेल, मॅनपॉवर असेल, मनी असेल, याचा ऑप्टिमम लेवलपर्यंत आपल्याला रिसोर्सेसचा यूज हा मिनिमाइज कशा पद्धतीने करता येईल याच्याकडे आपण फोकस केला पाहिजे. तर त्याचा रिझल्ट आपल्याला काय मिळतो, तर आपली मॅन्युफॅक्चरिंग कॉस्ट असेल, प्रोडक्टची क्वालिटी असेल, त्याचबरोबर प्रोडक्शन टाईम असेल किंवा डिलिव्हरी टाईम असेल, हा योग्यरित्या मेंटेन करण्यासाठी आपल्या ठिकाणी मदत झालेली दिसून येते. अशा पद्धतीने त्या ठिकाणी आपल्याला नेक्स्ट ऑब्जेक्टिव्ह हे त्या ठिकाणी दिलेला आहे. Next is minimize the total cost of production with the continuous eliminations of the non-value added activities and improving the labor productivity on production shop floor.
नेक्स्ट आपल्याला ऑब्जेक्टिव्ह दिले ते म्हणजेच मिनिमाइज द टोटल कॉस्ट ऑफ प्रोडक्शन. म्हणजेच प्रोडक्शन मॅनेजमेंटच्या माध्यमातून आपण जी काही टोटल कॉस्ट ऑफ प्रोडक्शन आहे ती आपण त्या ठिकाणी मिनिमाइज करायला आपल्याला मदत होताना दिसून येते. कारण त्यामुळे आपण काय करत असतो तर नॉन व्हॅल्यू ॲडेड ॲक्टिव्हिटीज आहेत त्या आपण इलिमिनेट करत असतो. त्याचबरोबर आपली लेबर प्रोडक्टिव्हिटी आहे ती कशा पद्धतीने इम्प्रूव्ह करता येईल याच्याकडे आपण प्रोडक्शन मॅनेजमेंटच्या माध्यमातून फोकस करत असतो. मग त्याच्या माध्यमातून आपली जी काही टोटल प्रोडक्शन कॉस्ट आहे ती आपल्याला मिनिमाइज करायला मदत होताना दिसून येते. Next is minimize the utilizations of manpower and the other resources. Next is maximize the utilization of manpower and other resources. म्हणजे त्या ठिकाणी नेक्स्ट आपल्याला ऑब्जेक्टिव्ह सांगितलं ते म्हणजेच मॅक्झिमाइज युटिलायझेशन ऑफ मॅनपॉवर. म्हणजेच आपल्याकडे मॅनपॉवर असेल किंवा इतर रिसोर्सेस आहेत त्याचा आपण मॅक्झिमम यूज कशा पद्धतीने करता येईल, ऑप्टिमम लेवलपर्यंत आपल्याला मॅक्झिमम यूज कशा पद्धतीने करता येईल याच्याकडे आपण फोकस केला पाहिजे. अशा पद्धतीची वेगवेगळी ऑब्जेक्टिव्ह जी आहेत ते आपल्याला या ठिकाणी दिले ज्याच्या माध्यमातून आपण प्रोडक्शन मॅनेजमेंट हे योग्यरित्या करून त्या ठिकाणी आपण योग्य क्वालिटीचे प्रोडक्ट असेल, योग्य क्वांटिटीमध्ये प्रोडक्ट असेल, त्याचबरोबर राईट टाईमवरती असेल, राईट मॅन्युफॅक्चरिंग कॉस्टमध्ये आपण प्रोडक्ट कशा पद्धतीने प्रोव्हाइड करता येईल याच्याकडे आपण प्रोडक्शन मॅनेजमेंटच्या माध्यमातून आपण फोकस करत असतो.